गौराईचा सण साजरा करण्याच्या विविध परंपरा आहेत. त्यातलीच एक परंपरा म्हणजे गौरीला मांसाहारी नैवेद्य दाखवण्याची. गौरीला मांसाहाराचा नैवेद्य का देतात, त्यामागं काय प्रथा आहे, जाणून घेतलंय माझ्या सहकारी दीपाली जगताप पाटील यांनी. सध्या घरोघरी गौराईचा पाहुणचार केला जातोय आणि अशाच एका घरी सध्या आपण आलोय. दादर येथील परळकर कुटुंबियांच्या घरी आलोय, जिथे पाहतोय की अतिशय सुंदर पद्धतीने, आकर्षक पद्धतीने गौराईचा साजशृंगार केलेला आहे. पारंपरिक दागिने, पारंपरिक साडी असेल, असं संपूर्णपणे तिला नटवण्यात आलंय, तिला सजवण्यात आलंय आणि संपूर्ण फुलांचं छान अशी डेकोरेशन जे आहे, सजावट जे आहे ती पाहायला मिळते. पण खासियत ही आहे, वैशिष्ट्य आहे की गौराईला आज खास मेजवानी असते आणि परळकर कुटुंबियांकडे मेजवानी आहे ती नॉनव्हेजची. नॉनव्हेजचे वेगवेगळे खाद्यपदार्थ या ठिकाणी नैवेद्य म्हणून ठेवण्यात आलेले आहे. मटण असेल, मच्छी असेल, इतकंच नाही तर वाईन देखील गौराईला नैवेद्य म्हणून ठेवण्यात आलेली आहे. एक आगळी वेगळी परंपरा जी आहे ती या घरात दिसून येते. खरं तर मुंबईचे जे मूळ रहिवासी आहेत त्यांच्याकडे ही परंपरा आहे. त्यात सीकेपी असतील किंवा आगरी आहेत, कोळी समाज आहेत आणि म्हणून एका वेगळ्या शैलीत किंवा एका वेगळ्या स्वरूपात इथला गौराईचा सण जो आहे तो साजरा होतोय. आपल्या सोबत परळकर कुटुंब आहे, त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, एक वेगळीच मेजवानी आम्हाला पाहायला मिळते. खरं तर आमच्याकडे चालत आलेली परंपरा आहे. हे चिंबोरे आहेत, मटण, मुगोडी आणि पाच प्रकारचे गोडाचे प्रकार आम्ही करतो. करंज्या, गुलोऱ्या, वडे, पुऱ्या, उंबर आणि अळूवडी, हा सगळा मेनू आमचा दरवर्षी ठरलेला असतो, तोच आम्ही तिला नैवेद्य म्हणून दाखवतो. खरं तर आश्चर्य वाटतं की घरी गौरी गणपती असेल तर एकदम सात्विक नैवेद्य किंवा व्हेजिटेरियन शाकाहारी पदार्थांना प्राधान्य दिलं जातं, पण तुमच्याकडे एक वेगळी परंपरा आहे. काय इतिहास आहे त्यामागे? इतिहास म्हणण्यापेक्षा गौर ही माहेरवाशिणी म्हणून समजली जाते, त्यामुळे माहेरवाशिणी सासरीहून माहेरला आल्यानंतर अगदी मनसोक्त जेवावं, जे आवडेल ते खावं म्हणून अशा प्रकारचा नैवेद्य दिला जातो. तुम्ही म्हणाल ते बरोबर, जिथे गणपती आणि गौरी दोन्ही असेल तिथे हा नैवेद्य देताना मध्ये एक पडदा टाकला जातो, जेणेकरून आपण सात्विक नैवेद्य गणपतीला देतो आणि फक्त गौरीला देतो. आमच्याकडे फक्त गौरी असल्यामुळे आम्ही हा नैवेद्य तिथे देतो आहोत. आपल्यासोबत आजी आहेत, काय सांगाल, काय एकदम जुनी परंपरा जी आहे ते सांगतात. मूळ रहिवासी मुंबईतले खरं तर ही फॉलो करतात ही परंपरा. तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने याच्या मागे काय नेमकं गणित आहे किंवा काय नेमकं गोष्ट आहे? 12 महिन्याचं जे असे ही आता ही माहेरवाशी येते, म्हणजे ही आता म्हणजे बोलते ना की बाहेरही गेली की मी हे खाईन ते खाईन सगळं. आता एक वर्षाचं म्हणून हे आमचं हे असं मासी काय गोड काय लाडू हे सगळं, तिला अळूवडी काही बोलू नका, ते सगळं आम्ही तिच्यापुढे ठेवतो. खरंय, गौराई जी आहे ती माहेरी आलेली असते आणि त्यामुळे तिला जे आवडतं, तिला जे करायला आवडतं असे वेगवेगळे पदार्थ करून दिले जातात आणि म्हणून एक ही खास परंपरा आहे की गौराईला देखील नॉनव्हेजचे जे पदार्थ आहेत ते आवडत असतील आणि त्या परंपरेनुसार ही जी प्रथा आहे, जो सण आहे हा या पद्धतीने या ठिकाणी साजरा केला जातोय आणि म्हणून इतक्या वर्षांनंतरही मुंबईतले जे हे मूळ रहिवासी आहेत ते आजही ही परंपरा पुढे नेत आहेत, हे महत्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेश भालेराव सह दीपाली जगताप पाटील, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.